नमस्कार मित्रांनो. आतापर्यंत आपण 3 मॉडेल बघितले, जिथं की आपण डेटा प्रिपरेशन हा पॉवर बीआयची पहिली स्टेप, त्याच्यानंतर डेटा मॉडेलिंग ज्याच्यात आपण डेटा व्ह्यू, डेटा रिलेशनशिप अशा बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. नंतर डॅक्स बघितलं, डेटा एनालिसिस एक्सप्रेशन, जिथं की आपण बऱ्याचशा गोष्टी अशा बघितल्या, की जिथं आपण मेजर्स क्रिएट केले, कॅल्क्युलेटेड कॉलम्न्स क्रिएट केले. आता आपली नेक्स्ट स्टेप करण्याची वेळ आलेली आहे. आता आपण ह्या मॉडेलमध्ये डेटा व्हिज्युअलायझेशन विथ रिपोर्ट्स हे बघणार आहोत आणि ॲज अ डेटा एनालिस्ट म्हणून जेव्हा तुम्ही वर्क करतात की तेव्हा तुम्हाला खूप गोष्टी कराव्या लागतात, की एंड टू एंड स्टेप जे आहे त्या सर्व समजणं गरजेचं असतं. त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण डेटा कनेक्ट कसा करायचा, त्यानंतर तुम्ही तो क्लीन कसा करायचा, ट्रान्सफॉर्मेशन कसे करायचे, अशा बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर आपण कसे कॅल्क्युलेटेड कॉलम्स क्रिएट करू शकतो, डेटा मॉडेल कसे क्रिएट करू शकतो, डॅक्स कसे अप्लाय करू शकतो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. हे झाल्यानंतर आता आपल्याला शेवटची स्टेप जी म्हणता येईल आपल्याला, की डेटा व्हिज्युअलायझेशन जिथं आपण काय करू शकतो, की डेटा डॅशबोर्ड्स क्रिएट करू शकतो, रिपोर्ट्स क्रिएट करू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी क्रिएट करू शकतो. तर ह्या सेक्शनमध्ये आपण आता अशा गोष्टी बघणार आहोत, की जे जे काही आहे आपला जो डेटा आतापर्यंत केलाय, तो आपण आता रिपोर्ट्स किंवा व्हिज्युअलायझेशन्समध्ये रिप्रेझेंट करणार आहोत आणि तो कसा करायचा आणि त्यात कोणत्या-कोणत्या गोष्टी कन्सिडर करायच्या, त्या बऱ्याचशा गोष्टी आपण आता इथे बघणार आहोत. तर खूप महत्त्वाचं सेक्शन आहे हे कारण की जे काही कष्ट आपण आत्तापर्यंत बॅकएंडला केले म्हणजे सर्व गोष्टी, ते आता आपल्याला नेमकं युजर्सला दाखवण्याची गरज आहे आणि जेच बिझनेसला पाहिजे असतं, की आपला जो डेटा आहे तो व्यवस्थित आपण रिप्रेझेंट करतोय. तर पहिली गोष्ट की आपण आता या सेक्शनमध्ये काय-काय बघणार आहोत, तर डेटा व्हिज्युअलायझेशन, बेस्ट प्रॅक्टिसेस, फॉर्मॅटिंग आणि फिल्टरिंग बघणार आहोत. बुकमार्क्स, रिपोर्ट इंटरॅक्शन्स, यूजर रोल्स, पॅरामीटर्स, कस्टम टूल टिप्स आणि मोबाईल लेआउट ह्या सर्व गोष्टी बघणार आहोत. या गोष्टी डिटेल असणार आहे स्टेप बाय स्टेप. ते तुम्ही मला फॉलो केलं तर तुम्ही व्यवस्थित पूर्ण डॅशबोर्ड क्रिएट करू शकता आणि तुम्हाला समजेल की नेमकं कोणत्या-कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टीवर लक्ष नाही द्यायला पाहिजे, त्या सर्व गोष्टी. तर आता आपण बघूया की कोणत्याही डॅशबोर्ड्स किंवा कोणतेही रिपोर्ट्स क्रिएट करण्यापूर्वी आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे किंवा 3 क्वेशन्स आहे, जे की आपल्याला स्वतः विचारायला पाहिजे, की जेव्हा आपण काही रिपोर्ट्स बिल्ड करतो, चार्ट्स बिल्ड करतो, त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. तर हे 3 क्वेशन कोणते? तर पहिला आहे व्हॉट टाइप ऑफ डेटा आर यू वर्किंग विथ? दुसरा आहे व्हॉट डू यू वांट टू कम्युनिकेट? एंड हू इस द एंड यूजर एंड व्हॉट दे नीड? आता पहिला जो आहे त्यात आपल्याला समजणं गरजेचं आहे, की व्हॉट टाइप ऑफ डेटा म्हणजे डेटा आपल्याला समजला पाहिजे. आपण असं नाही की डायरेक्टली जाऊन रिपोर्ट बिल्ड करायची किंवा चार्ट्स बिल्ड करायचं नाही. त्यासाठी आपल्याला डेटा समजणं गरजेचं आहे. मग जिओस्पॅशियल, टाईम सीरीज, हायरार्किकल, फायनान्शियल डेटा असू शकतो. त्यात आपण बघूया डिटेलमध्ये आणि काय कम्युनिकेट करायचं. कंपॅरिझन कम्युनिकेट करायची, कंपोझिशन करायची, रिलेशनशिप करायची, डिस्ट्रिब्युशन करायचं आणि हू इस द एंड यूजर तुम्हाला यूजर माहिती पाहिजे. ते की एंड यूजर आहे, की एनालिस्ट आहे, की मॅनेजर आहे, की एक्झिक्युटिव्ह आहे. की जनरल पब्लिक आहे. असे वेगवेगळे युजर्स असतात आणि त्यांना त्यांची काय रिक्वायरमेंट आहे, ते आपल्याला समजणं गरजेचं असतं. म्हणजे आपल्याला म्हणतो ना, की आपल्याला कोणाला काय रिप्रेझेंट करायचंय, कोणाला काय द्यायचंय, तेच माहीत पाहिजे. म्हणजे आपला जो कस्टमर आहे ना किंवा एंड युजर जे म्हणतो आपण, की आपल्याला कस्टमरची त्यांच्या गरज काय आहे, ते माहिती असणं पाहिजे. म्हणजे कोणताही बिझनेस जरी घेतला, तर बिझनेसमॅन जे असतात त्यांना काय माहिती पाहिजे, की त्यांचा कस्टमर काय करतो, कस्टमरची रिक्वायरमेंट काय आहे, कस्टमरला काय पाहिजे. त्यानुसार ते कस्टमरला त्यांची सर्व्हिसेस प्रोव्हाईड करतात. तसंच इथे पण आहे. ॲज अ डेटा अॅनलिस्ट म्हणून तुम्ही जेव्हा काम करता, तेव्हा तुम्हाला तुमचा एंड यूजर माहिती पाहिजे. तुम्हाला त्यांच्याशी काय करायचं नेमकं, ते काय काम करतात, त्यांची गरज नेमकं काय, ते माहिती पाहिजे. आपण त्यांना जे पाहिजे ते दिलं तर आपला इफेक्टिव्हनेस आहे किंवा आपली इफिशियन्सी आहे ते दिसेल किंवा परफॉर्मन्स दिसेल. अदरवाईज आपण त्यांना जे पाहिजे नाही ते पण दाखवतोय, तर ते मग चुकीचं होईल. त्यासाठी आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहे ना, त्या महत्त्वाच्या आहे, की आपल्याला नेमका कोण एंड यूजर आहे आणि त्यांची काय गरज आहे ते. तर आता पहिली गोष्ट आपला हा पहिला प्रश्न जो आपण जेव्हा विचार करतो, म्हणजे कोणताही रिपोर्ट डेव्हलपमेंट, डॅशबोर्ड क्रिएट करण्याच्या अगोदर ह्या गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे, की व्हॉट टाइप ऑफ डेटा? डेटा म्हणजे नेमकं काय? तर डेटामध्ये टाईम सीरीज असतो, जिओस्पॅशियल असतो, कॅटेगरिकल असतो आणि हायरार्किकल असतात. हे कॉमन असतात. टाईम सीरीजमध्ये कोणते असतात, की जे ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम चेंज होतात. कॅलेंडर डेट्स असतात तिथे. काही सेल्स डेटा आहे, तो डेलीचा डेटा आहे. म्हणजे टाईम रिलेटेड जिथं टाईमच्या हिशोबाने तुम्हाला डेटा दाखवायचा आहे, लाईन चार्ट वगैरे असं त्या टाईपचं. त्यानंतर जिओस्पॅशियल म्हणजे थोडंफार जिओग्राफिकल डेटा आहे. म्हणजे रिजन वाईज डेटा आहे, कंट्री वाईज डेटा आहे, असा जो डेटा असेल. कॅटेगरिकल डेटा असतो. बिझनेसमध्ये काही स्पेसिफिक कॅटेगरीज असतात, त्या हिशोबाने कॅटेगरिकल डेटा असू शकतो. हायरार्किकल डेटा असू असू शकतो म्हणजे पॅरेंट चाइल्ड रिलेशनशिपवाला म्हणजे की जिथं
तुम्हाला एनालिसिस करण्याची गरज पडते. ड्रिल डाउन रिपोर्ट असतात, ड्रिल अप रिपोर्ट्स असतात. म्हणजे आपण जसं की मागे याच्यात दाखवलं की क्वेरी एडिटरमध्ये किंवा आपण जेव्हा डॅक्स क्रिएट करत होतो, तर कॅटेगरी असेल, सब कॅटेगरी असेल. मग त्या याच्यानुसार त्याची हायरार्की क्रिएट केली होती. त्यानुसार तो हायरार्किकल डेटा आपल्याला समजणं गरजेचं असतं आणि काही कॉमन डेटा असतो तो की फायनान्शियल असतो. म्हणजे फायनान्शियल आता तुम्हाला माहिती आहे की जेव्हा कधी आपला कोणताही बिझनेस असेल, ॲज अ डेटा अॅनालिस्ट जर बघितलं तर त्या अकाउंटच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन असते, फायनान्शियल डेटा असतात, ट्रान्झॅक्शन असतात, क्रेडिट असतात, डेबिट असतात, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. टेक्स्चुअल डेटा असतो म्हणजे फक्त टेक्स्ट स्वरूपात डेटा असतो. म्हणजे काही डेटा अशा पद्धतीचा असतो की न्यूज पेपर असतात किंवा न्यूज हेडलाईन्स वगैरे असतात. त्या टाइपचा डेटा असेल तर तो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असतो. फनेल असतात. काही लेव्हल वाईज डेटा असू शकतो. सर्व्हे असू शकतो. काही क्वेशन्स म्हणजे सर्व्हे कंडक्ट करतात लोकं. त्यांचा डेटा असू शकतो. मग ते आपल्याला समजणं गरजेचं आहे, की असे कॉमन डेटा टाइप असतात. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे, की व्हॉट डू यू वांट टू कम्युनिकेट? आता कम्युनिकेट करण्यासाठी कंपॅरिझन, कंपोझिशन, डिस्ट्रिब्युशन आणि रिलेशनशिप ह्या 4 अ, गोष्टी आहे आपल्याला माहीत पाहिजे. कंपॅरिझन म्हणजे काय आहे, की आपण काय करतोय कंपेअर व्हॅल्यूज ओव्हर टाईम ओर कॅटेगरीज म्हणजे म्हणतो ना आपण डेट वाईज कंपेअर करतो. मागच्या 6 महिन्याचा डेटा किंवा मागच्या 1 वर्षाचा, मागच्या 3 वर्षाचा डेटा आपण कंपेअर करतोय किंवा आपल्याला पुढे बघायचं आहे, प्रिडिक्ट करायचं आहे, काही फोरकास्टिंग करायची तर त्यासाठी आपण मागचा प्रिव्हियस 3 इयर्स डेटा, 5 इयर्स डेटा अॅनलाईज करतो. त्या टाइपची कंपॅरिझन असेल. मग त्यासाठी कोणते कॉमन असतात किंवा चार्ट्स असतात, की कॉलम 1 किंवा बार चार्ट, क्लस्टर कॉलम बार, डेटा टेबल, हिट मॅप, रडार चार्ट, लाईन चार्ट, एरिया चार्ट. तर हे टाईम सीरीज हिशोबाने असतात. म्हणजे याच्यावर कॅलेंडर डेट्स वगैरे असतात ना, ते ॲज अ कॉलम्न्स आपण कन्सिडर करू शकतो आणि त्याच्यावरती तो डेटा असतो. म्हणजे सेल्सचा डेटा जर धरला डेलीचा, वीकलीचा, मंथलीचा तो पण आपण टाईम सीरीज ॲज अ दाखवू शकतो. दुसरं आहे कंपोझिशन जिथं की यूज्ड टू ब्रेक डाउन द कंपोनंट पार्ट्स ऑफ अ होल. म्हणजे आपला 100% आहे आणि त्यातला काही पार्ट्स आपल्याला दाखवायचे. जसं की आता याच्यासाठी आपण पाय चार्ट एक कॉमन एक्झाम्पल घेऊ शकतो. त्यानंतर स्टॅक बार्ड आहे, कॉलम चार्ट आहे, स्टॅक्ड एरिया आहे. त्याच्यानंतर आता वॉटरफॉल चार्ट्स आहे. म्हणजे गेन आणि लॉसेस म्हणजे प्रॉफिट अँड लॉस दाखवायचा असेल तर वॉटरफॉल चार्ट आहे. तर तुम्ही याचे चार्ट्स बघितले असेल मार्केटिंगचे शेअर मार्केटमध्ये जे चार्ट्स दाखवतात जनरली तर ते हे वॉटरफॉल चार्ट टाइपचं असतं म्हणजे ते म्हणून कॅन्डल चार्ट वगैरे त्या टाइपचं. फनेल चार्ट असतात जिथं की ट्री मॅप वगैरे यूज केले जातात. तर हे असतं कंपोझिशनमध्ये. डिस्ट्रिब्युशनमध्ये यूज्ड टू शो द फ्रिक्वेन्सी ऑफ व्हॅल्यूज विथिन अ सीरीज म्हणजे काही फ्रिक्वेन्सी आपल्याला दाखवायच्या आहेत. याच्यात डिस्ट्रिब्युशन जेव्हा आपण असतो हिस्टोग्राम एक खूप कॉमन एक्झाम्पल आहे. त्यानंतर डेन्सिटी प्लॉट, बॉक्स एंड विक्सर, स्कॅटर प्लॉट हे आहे आणि त्यानंतर शेवटचं जे आहे ते रिलेशनशिप यूज्ड टू शो को-रिलेशनशिप बिटवीन मल्टिपल व्हेरिएबल्स म्हणजे काही डिपेंडन्सी असते. म्हणजे एका व्हॅल्यूवर दुसऱ्या व्हॅल्यूची डिपेंडन्सी असते. म्हणजे त्यांच्यात काहीतरी रिलेशनशिप एक अफेक्ट झाली तर दुसरी अफेक्ट होणार. अशा टाइपचे जे रिलेशनशिप असतात त्या टाइपचे आपल्याला दाखवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला स्कॅटर प्लॉट आहे, बबल चार्ट आहे, डेटा टेबल, हिट मॅप, कोरिलेशन मॅट्रिक्स असे वेगवेगळे यूज करू शकतात. आता हे भरपूर व्हिज्युअलायझेशन्स आहे. आपल्याला नेमकं कधी-कधी समजत नाही की नेमके कोणते यूज करायचे. तरी पण तुम्हाला ॲज अ बेसिक म्हणून जर काहीच माहीत नसेल या चार्ट्सबद्दल तर किंवा तुम्ही एक्सेलमध्ये काम केलं असेल तर थोडेफार आयडिया असेल. तरी तुम्हाला काहीच समजत नसेल तर तुम्ही कॉलम चार्ट, बार चार्टवरून सुरुवात करू शकता. त्यानंतर स्कॅटर्ड चार्ट एक आहे. हिस्टोग्राम एक आहे. असे कॉमन जे आहे ना, ते यूज करू शकतात. पाय चार्ट किंवा डोनट चार्ट पण यूज करू शकता. जेणेकरून तुम्हाला आयडिया सुरुवातीला येऊन जाईल. नंतर हळू जसं तुम्हाला याच्यात म्हणजे यूज होईल, तर हे बाकीचे चार्ट्स आपण यूज करू शकतो. परंतु हे 2-4 चार्ट जे म्हटलो ते त्याने आपलं 90% काम होतं. बऱ्याचशा वेळेस बरेचसे चार्ट्स आपण खूप कमी वेळेस यूज करतो किंवा यूज पण करत नाही. जसं की फनेल चार्ट म्हणा किंवा काही इथं प्लेट चार्ट वगैरे असं म्हटलेलं आहे. तर तसं जास्त यूज होत नाही किंवा झाले तर मग ते मॅपसाठी वगैरे जो स्पॅशियल डेटा असेल तर. तर असे बरेचसे चार्ट्स आहेत जे आपण यूज करत नाही. परंतु हे तर आपल्याला माहिती पाहिजे. कॉलम चार्ट, बार चार्ट, लाईन चार्ट, स्टॅक्ड बार, कॉलम चार्ट, पाय चार्ट आणि हिस्टोग्राम वगैरे आणि स्कॅटर प्लॉट असे 4-5 तुम्हाला व्यवस्थित बेसिक माहिती पाहिजे आणि याचं काय होतं ना, की हे कुठे विचारलं जातं तुम्हाला जेव्हा कधी तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जातात ॲज अ डेटा अॅनालिस्ट त्यावेळेस तुम्हाला याचं म्हणजे याचे क्वेशन विचारले जातात. काही डेटा दिला जातो, की हा डेटा कोणत्या चार्ट्समध्ये रिप्रेझेंट करण्याचं काम करता येईल. म्हणजे ते म्हणतील, की माझ्याकडे असे-असे कॉलम आहे. डेट कॉलम आहे. त्याच्यानंतर अजून 2-3 कॉलम आहे ज्याच्यावर व्हॅल्यूज आहे कोणतेतरी.
आणि ते काही सॅम्पल डेटा देतील आणि सांगतील, की याला कोणता चार्ट सुटेबल असेल. तर त्यानुसार तुम्हाला त्यावेळेस ते सांगता आलं पाहिजे, की जर टाईमच्या रिलेटेड डेटा असेल किंवा डेट रिलेटेड असेल, तर आपण कंपॅरिझन चार्ट्स यूज केले पाहिजे आणि याच्यातले कॉलम चार्ट, बार चार्ट वगैरे या टाइपचे आपण यूज करायला पाहिजे. तर हे आपल्याला एक्सप्लेन करता आलं पाहिजे. त्यासाठी हे महत्त्वाचे आहे आणि तेच त्यामुळे कम्युनिकेट आपण काय करायचंय नेमकं, हे जर माहीत असेल, तर ते व्यवस्थित लवकर आपल्याला समजतं. आणि शेवटचा प्रश्न आहे, हू इस द एंड यूजर अँड व्हॉट दे नीड? तर एंड यूजर जे असतात ते एकतर एनालिस्ट असतात, बिझनेस एनालिस्ट वगैरे, देन मॅनेजर असतात आणि एक्झिक्युटिव्ह असतात. आता एनालिस्टचं काय असतं ना, त्यांना डिटेल बऱ्यापैकी माहीत असतं. म्हणजे की त्यांना डेटा बद्दल माहीत असतं. कारण ते बिझनेस एनालिस्ट टाइपची लोकं असतात किंवा फायनान्शियल एनालिस्ट किंवा असे असं असतात. तर त्यांना काय असतं ना, की त्यांना एक्झॅक्टली व्हॉट्स हॅपनिंग ॲट ग्रॅन्युलर लेव्हल हे बघायचं असतं. म्हणजे डिटेल लेव्हलला काय होतं त्यासाठी ते बघायचं असतं. मग त्यासाठी टेबल्स और कॉम्बो चार्ट्स, ग्रॅन्युलर डिटेल टू सपोर्ट रूट कॉज एनालिसिस वगैरे अशा गोष्टी बघणं गरजेचं असतं. कारण की काय आहे ना, हे एनालिस्ट लोकं आहे ना, जे खूप डिटेलमध्ये बघण्याचं काम करायचे आणि ते फर्स्ट पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असतात बिझनेस कस्टमरशी रिलेटेड. म्हणजे ज्यांची काही बिझनेसकडून रिक्वायरमेंट येईल ते ह्या एनालिस्ट लोकांकडे येते आणि मग त्यांना ते समजणं गरजेचं असतं. त्यामुळे हे लोकं महत्त्वाचे. त्यासाठी त्यांना मग त्या टाइपचे चार्ट आपण किंवा रिपोर्ट्स बनवून देणं गरजेचं असतं. दुसरे लोकं असतात मॅनेजर लोकं. मॅनेजर लोकांना काय समराईज डेटा पाहिजे असतो. म्हणजे असं त्यांना काही डिटेल द्यायची गरज नाही, की पर्टिक्युलर सेल्स डेटा आहे. तर त्यांना फक्त की मंथली किंवा क्वार्टरली डेटा किती सेल झाला एवढंच बघायची गरज आहे. म्हणजे त्यांना असं नाही बघायचं, की कोणता प्रॉडक्ट अ, कोणत्या दिवशी सेल झालाय, कोणत्या दिवशी नाही सेल झाला. एवढं डिटेल जाण्याची गरज नाही. तर ते समराईज गोष्टी बघण्याचा ट्राय करतात आणि त्याच्यावरून त्यांना ते डेटा डिसिजन घेण्यासाठी मदत करतात. मग कॉमन चार्ट्स, ग्राफ, सम डिटेल ॲट ओन्ली व्हेन इट सपोर्ट्स अ स्पेसिफिक इनसाइट म्हणजे जशी गरज असेल तशी. आणि शेवटची कॅटेगरी असते ते एक्झिक्युटिव्ह लोकं. म्हणजे त्यांना काय असतं ना, हाय लेव्हल पूर्ण बघायचं असतं. क्रिस्टल क्लिअर के-पी-आयज टू ट्रॅक द बिझनेस हेल्थ अँड टॉप लाईन परफॉर्मन्स. म्हणजे त्यांना तेवढंच पाहिजे असतं, की जेवढं त्यांना जास्तीत जास्त म्हणजे पूर्ण कंट्रीचा किंवा पूर्ण रिजनमध्ये किती सेल्स होतोय त्या टाइपचा डेटा पाहिजे असेल. म्हणजे त्यानुसार त्यांना डिसिजन घ्यायला मदत करतात. मग त्याच्यासाठी के-पी-आय कार्ड्स किंवा सिंपल चार्ट्स, मिनिमल डिटेल अनलेस इट ॲड्स क्रिटिकल कॉन्टेक्स्ट टू के-पी-आयज अशा टाइपचे रिपोर्ट्स आपण किंवा व्हिज्युअलायझेशन्स आपण क्रिएट करू शकतो. तर बऱ्याच वेळा बिझनेसमध्ये जेव्हा आपण रिअल टाईम प्रोजेक्टवर काम करतो, तेव्हा एनालिस्ट लोकांसाठी वेगवेगळे रिपोर्ट्स असतात. मॅनेजर लोकांसाठी वेगळे असतात आणि एक्झिक्युटिव्ह लोकांसाठी वेगळे असतात. म्हणजे त्यानुसार ते रिपोर्ट बिल्ड करावं लागतात. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे 3 क्वेशन आपलं जाणणं गरजेचं आहे. जेव्हा कधी आपण डॅशबोर्ड डिझाइन करण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी आपल्याला अगोदर हे करणं, हे पेपर वर्क म्हणू शकतो आपण, ते करायला पाहिजे आणि त्यानंतर पुढे जायला पाहिजे. तर आता आपण हे पुढे प्रॅक्टिकली घेऊयाच. परंतु ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. समजून घ्या आणि त्यानुसार आपण इथे पुढे हे सेशन्स घेऊया.